नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता सर्वात आधी तर तुम्हाला पाठी दाखवतो. पाऊस एकदम चालू आहे आणि वादळ एकदम म्हणजे बोलतात ना मम्मी, हा पावसाळ्यातला पाऊस नाही आलेला आहे. नाही, वारं आहे, वादळ आहे. वादळ आले वादळ. आणि आज परत तुम्ही जर टायटल बघितलाच असेल, टायटल बघून मम्मी ते विचार करतच असेल याने टायटल का ठेवलं असं, हा. की टायटल बघून तर समजलं असेल. पण तिचं परत तोंड दाखव जरा. ती बघा बसली पुढ्यात येऊन. हां, आता तुम्हाला जरा परत काहीतरी आम्हाला तुमच्यासोबत डिस्कशन करायचं आहे, काहीतरी बोलायचं तुमच्यासोबत. आता इथे जो विषय आहे तो मला तुमच्यासोबत बोलायचा आहे. तो विषय असा आहे की मला खूप मेल येतात मम्मी, म्हणजे ईमेल येतात आणि खूप मेसेजेस येतात आणि खूप कमेंट्स येतात आहेत की तुम्ही, आणि पर्सनल मेसेजेस पण येतात. 2 मेसेजेस येतात आहे. एक पॉझिटिव्ह मेसेजेस येतात आहेत आणि एक नेगेटिव्ह मेसेजेस येतात आहे. वाऱ्याचा खूप आवाज येत असेल. सर्वात आधी मला एक प्रश्न आहे तुमच्याकडे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्हाला शुभांगी कीर माहिती आहे बरोबर, पण तुम्हाला हे माहिती आहे का शुभांगी कीरचा सखा मुलगा म्हणजे कोण मम्मी? तुम्हाला माझ्या चॅनलबद्दल माहिती आहे का? हा माझा प्रश्न आहे. तर सगळ्यांनी कमेंटमध्ये खाली लिहा, माहिती आहे का नाही ते. माहिती आहे का म्हणजे सांगा. आणि तुम्ही हे विचार, म्हणजे ह्याच मुद्द्यावर मला सांगायचं आहे की मला असे मेसेजेस येतात आणि विचारतात आहे की तुम्ही जरा आमच्या चॅनलबद्दल सांगा. आता जरा बाहेर वादळाचा खूप वारा पण होता आणि आवाज पण येत होता ना, जरा डिस्टर्बन्स होत होता जरा, म्हणून आम्ही तिकडे बसलो होतो, ते जरा पाठी येऊन बसलो आहे. आता मी काय म्हणत होतो मला तुम्हा सर्वांना हे सांगायचं होतं की आम्ही ह्या चॅनलवर कोणत्याही प्रकारचा जाहिरात करत नाही. ते पैसे घेऊन असो किंवा पैसे देऊन नसो, म्हणजे न देता पण, म्हणजे पैसे दिले तरी आम्ही जाहिरात करत नाही आणि पैसे न घेता पण आम्ही जाहिरात करत नाही. असे आम्हाला खूप माणसं म्हणतात की आमचं प्लीज जरा जाहिरात करा, आमची जरा ॲडव्हर्टाइजमेंट करा किंवा आम्हाला प्रमोट करा. आता सध्याच बघा, कालच आमच्याकडे 2 आंबेवाले आले होते. ते आंब्याची पेटी घेऊन आले होते आणि ते म्हणत होते की आमचं जरा सांगा तुम्ही, आम्ही तुम्हाला आंबे देतो, तुम्ही आमच्या नावाने आंबे विका, म्हणजे शुभांगी के नावाचे आंबे. पण जेव्हा बघितलं ना, ते आंबे केमिकलचे होते. आता तुम्ही सांगा, आम्ही जर अशा माणसांना प्रमोट करायला लागलो आणि ते आंबे जर तुम्ही खाल्ला तर त्याचं काय साईड इफेक्ट झालं, साईड इफेक्ट सोडा, ते म्हणजे बोलतात ना प्युअर आंबे नाही. जे आम्ही काव्याकडून घेतले होते ते कसे ठेवून पिकवले होते, ते महिनाभर लागले मम्मी पिकवायला. आणि हे इथरल असतं, इथरलमध्ये आपण जेव्हा आंबे डुबवतो ना ते 5 दिवसात पिकतात. तर ते आतमध्ये म्हणजे काय नॅचरली नाही आहेत ते. तर तसं आम्ही प्रमोशन करत नाही. किंवा अजून जर सांगायचं झालं, आम्ही एक सेट रूल ठेवलेला आहे ह्या चॅनलमध्ये की आम्ही कोणाचं प्रमोशन नाही करणार, कारण त्यांची गॅरंटी नसते आम्हाला. किंवा काय झालं, आणि समजा आम्ही तर ब्रँड पण नाही सांगितलं. परवा पण मी औषधाबद्दल सांगितलं होतं, तेव्हा पण मी ते ॲपचं नाव नाही घेतलं. आता मी हे नाही घेतं. किंवा आम्ही कोणत्या चॅनलबद्दल पण प्रमोशन नाही करत. आता तुम्हाला सांगतो का, जर आत्ता सध्या आम्ही कोणत्याही चॅनलचं प्रमोशन केलं, बाकीच्या लोकांचं सोडा, मी माझ्या चॅनलबद्दल नाही प्रमोशन केलंय. आणि आज 3 वर्ष होऊन गेली पप्पूच्या चॅनलला, तुम्हाला माहिती आहे का सांगा. माझ्या चॅनलवरती कितीतरी व्हिडिओज आहेत आणि असे नाही की व्हिडिओ चालले नाहीत, व्हिडिओ लॅक्सच्या वरती गेलेले आहेत माझे. आणि असं पण नाही की मी त्या चॅनलला लपून, म्हणजे मी त्याच्यात नाही, मी स्वतः त्या चॅनलमध्ये दिसतोय. त्याच्यामध्ये मी नाही आहे, मम्मी नाही, फक्त मी आहे. म्हणून तेव्हा पण चॅनल मी या शुभांगी कीर चॅनलवर प्रमोट नाही केला अजूनपर्यंत. मी आता पण तो नाव नाही सांगणार आणि आता पण तुम्ही सर्च नका करू प्लीज. आणि तुम्ही समजा आता आम्ही जर युट्यूब चॅनल प्रमोट करायला सुरुवात केली ना, कोणाचाही असो तो XYZ, तर काय होणार माहिती का, पाठी जे आपले माणसं होते तर ते मला आता विचारतील की ओंकार, तू आता सर्वांचं चॅनल, तू आता चॅनल प्रमोट करायला लागलास, त्यावेळी तू आमचं का नाही केलंस, मग आता तू आमचं पण कर. मग ते राग ठेवतील. त्यामुळे एकामुळे ना असे 10 माणसं तुटू शकतात. तर आम्ही त्या कारणामुळे कोणाचं चॅनल प्रमोट नाही करत. आता तुम्ही चॅनल प्रमोटच करत नाही हे सोडा, पण आम्ही प्रत्येकाला आमच्या घरी बोलावून आम्ही सगळ्यांना फेमस करतोय. आता तुम्हाला एक, आता आमच्या घरी येऊनच सर्व माणसं चॅनल खोलतात. आता जे कितीतरी मुलींनी चॅनल खोललेले आहे, म्हणजे जे येणार आहेत. आता बघा, तुम्हाला एक सांगतो, आम्ही ज्यांच्या घरी जातोय, एक लॉजिक आता मी सांगत नाही, जे स्मार्ट असतील ना त्यांना समजेल. आम्ही ज्यांच्या घरी जातोय किंवा जे आमच्या घरी येतात आहेत, असं नाही की त्यांचे चॅनल नाही आहेत, त्यांचे चॅनल आहेत किंवा त्यांनी बघून पण खोललेले आहेत. पण त्यांना आम्ही अगोदर सांगतो, बघा काही झालं, कारण अगोदर एक इन्सिडेंट झाला होता, एकाचा चॅनल प्रमोट झाला, मग त्यांनी आमच्यावर राग ठेवला कशा तरी गोष्टीचा, ज्या 4 वर्ष अगोदरची गोष्ट आहे. त्यापासून आम्ही निर्णय घेतला की आम्ही कोणाचंही चॅनल आणि प्रमोशन आणि बिझनेस असं काय प्रमोट नाही करणार जोपर्यंत बिझनेसमध्ये प्युरिटी नसेल. तर स्वतः करायचा असला बिझनेस ना मला, तर मी तो करू शकते. जेव्हा मम्मी करते, आम्ही जर घरी बनवून काही विकतोय, आमरस विकतोय किंवा आंबे आमचे स्वतःचे किंवा असे स्वतःचे आहेत, तर ते विकलेलेच चांगले वाटते आम्हाला. पण दुसऱ्याच्या नावाने घेऊन ते लोक इथं बरोबर नाही करत, तर ते आम्हाला पटत नाही. तसंच आमच्या चॅनलबद्दल पण आमचंच आहे की आता जर कोणाचं प्रमोशन केलं आम्ही, तर पाठी जाऊन, तुम्हाला एवढं पण सांगतो, माझ्या बेस्ट फ्रेंडनी पण चॅनल उघडलेलं होतं, पण तो जो भलताच चॅनल उघडला त्यांनी,
तो कसा चॅनल असेल कसा चॅनल नसेल, त्यामुळे त्याचा पण चॅनल प्रमोट नाही केला. जर आत्ता मी कोणाचा चॅनल प्रमोट करतोय किंवा कोणाचाही बिझनेसबद्दल सांगतोय, तर मला पाठवून पण माणसं फोन करतील की ओंकार तू आमचं का नाही केलंस. मग काय होईल माहिती आहे, एकामुळे सर्वांचा राग होईल, इकडे सर्व राग ठेवतील आपल्यावर ना, आम्हाला ते नाही करायचं. एक मिसअंडरस्टँडिंग क्रिएट म्हणजे बोलतात ना मिसअंडरस्टँडिंग म्हणजे गैरसमज असतो ना मम्मी, ते माणसाच्या मनात नाही झाला पाहिजे म्हणून आम्ही तुम्हाला समजवतोय. आणि मला माहिती आहे की असे आपले माणसं आहेत जे समजदार आहेत. आता तुम्ही क्लिक करा, पाठी माणसं जेवढी येत होतीत ना घरी किंवा आमच्याबद्दल, त्यांना पण हे बोलतात ना चॅनल होतं, त्यांना हे करायचं होतं. त्याचे चॅनल पण होते चालू आणि ते चालत पण नाही होते आणि ते आमच्याकडे रेसिपी बनवायला आले पण होते. सर्वांनी अगोदरच खोलले होते आणि आम्ही त्यांना काय बोललो, तुम्हाला आम्ही एक काम करू शकतो, आम्ही जो निर्णय घेतला ना 4 वर्ष अगोदर, तो तर आम्ही मोडणार नाही. तो निर्णय सर्वांसाठी काय माझ्यासाठी पण लागू झालाय, म्हणून मी कधी माझं प्रमोशन केलं नाही. अजून पण मी नाव नाही सांगत आहे, पण तो प्रमोशन म्हणजे बोलतात ना, तो सर्वांसाठी नियम आहे. एक काम करू शकतो आम्ही तुमच्यासाठी, आम्ही हवं तर तुम्हाला फेमस करू शकतो. तुमच्या घरी आम्ही येऊ किंवा आमच्या घरी तुम्ही असं रेसिपी बनवायला, तसं तुम्ही फेमस होणार. आणि तुम्हाला काय वाटतं की शुभांगी कीर जो चॅनल आहे 5 वर्षाचा चॅनल आहे बरोबर ना, त्याला 5 बघून वर्षामध्ये मी किती मेहनत घेतली आहे. आणि तसं नाही मग असं म्हणजे हा चॅनल बघून मी तर सरळ सांगू शकतो, माझ्या ओळखीमध्ये अजूनपर्यंत 30 लोकांनी चॅनल उघडले, ज्यांनी मला कॉल केलेला आहे, ज्यांच्याकडे माझा स्वतःचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना. मग मी तुला सर्व सांगतो, ज्यांनी आता तुम्ही ना ज्यांनी चॅनल उघडलं त्यांनी कमेंट करून सांगा की ओंकारने हेल्प नाही केली. मी व्हिडिओ बनवण्यापासून व्हिडिओला कसं चालवायचं हे सुद्धा सांगितलं. यूट्यूब चॅनल उघडून नसतो, यूट्यूबमध्ये व्हिडिओ कसे चालवायचे हे इम्पॉर्टंट असतं, ह्याला डोकं कॅमेरा असतं. कसा पकडायचा, अँगल कसे मारायचे, शूट कधी करायचं, शूट डे लाईट मध्येच करायचं, उजेडातच शूट करायचं, हे सर्व डिटेल मी सर्व माणसांना सांगितलेलं आहे. आणि माणसं घरी येऊन ते शिकून पण जातात. हा, आणि मी सर्वांना काय सांगतो की प्लीज माझी एक रिक्वेस्ट आहे, मी सर्व तुम्हाला हेल्प करेल. तुम्हाला युट्यूब चॅनल क्रिएट करायचं दाखवेल, तुम्हाला मी प्रमोशन करायचं म्हणजे सर्व करेल, पण मी प्रमोशन नाही करणार. कारण एक जो इन्सिडेंट घडला आहे त्यामुळे म्हणतात ना राग मानू शकतो, राग येऊ शकतो कोणाच्या मनात, तो मला राग सर्वांमध्ये नाही करायचा आहे. ह्या कारणासाठी म्हणजे बोलतात ना, तुम्ही पण आम्हाला प्लीज समजून घ्या की ह्याच ना, बाकी तर बघा आम्ही कधीच असं कोणते युट्यूबर तुम्ही बघितलं आहे की जे माणसांना बोलवतात, दुसऱ्या माणसांना शो करतात. आम्ही आमच्या नेबरला पण शो करतो, त्यांची कला आम्ही दाखवतो. आणि कला दाखवतो तर तुम्हाला सांगतो, सर्व गोष्टींमध्ये म्हणजे सर्व माणसांमध्ये पॉझिटिव्ह म्हणजे माणसं पॉझिटिव्ह पण असतात त्याच्यात, आणि त्यांची नेगेटिव्हिटी पण असते. पण कधी पण मी किंवा मम्मीनी कोणाची नेगेटिव्हिटी तुम्हाला शो नाही केली. आणि तूच सांग, एवढ्या आपल्या 5-6 वर्षाच्या आपल्या एवढ्या बोलतात ना, आपलं एवढं सर्व झालं, 5-6 वर्ष झाली ना आपल्याला, आपण कोणाचाही काय प्रमोशन केलं आहे का? अजिबात नाही केलं. आणि जर सध्या आता जर केलं तर आपली पाठी माणसांना मला कॉल येणार की नाही, ते मला दोष देतील ना, मग तू आता काय करायला लागला मग. बरोबर. म्हणून आम्ही निर्णय म्हणजे पहिलाच म्हणजे बोलतात ना, डिसिप्लिन कशी असते, एक आपण बोलतो ना, आपण ठरवतो ते गोष्टी. आम्ही कसं ठरवतो की आम्ही एक खाण्यात दुसऱ्या खाण्याच्या मध्ये भलतं काहीच खाणार नाही, म्हणजे आमच्या हेल्थ चांगली राहील. तशीच आम्ही यूट्यूबबद्दल पण एक केलं. आणि प्रमोशनमध्ये पण यूट्यूबचे काहीतरी टर्म्स अँड गाईडलाईन्स असतात, असं नाही की आम्हीच ठरवलंय. तुम्हाला सांगू, आमचे हे व्ह्यूज आणि हे सर्व कसे वाढतात आहेत. मी मोबाईल पण आला तर मोबाईलमध्ये एक चिठ्ठी येते माहिती मम्मी, त्या मोबाईलची सर्व माहिती असते, ते माणसं वाचत नाही आणि फेकून देतात. आणि मग मोबाईल कसं चालवायचं काय चालवायचं माहित नसतं, त्याच्यात पण काहीतरी सिक्रेट असतं. तसंच युट्यूबचे पण काहीतरी टर्म्स अँड कंडिशन असतात. टर्म्स अँड कंडिशनमध्ये युट्यूबचे पण काहीतरी गाईडलाईन्स असतात, त्यांच्या हिशोबाने जर चाललात, म्हणजे बोलतात ना, तुम्ही माणसाच्या हिशोबाने चाललात की माणूस तुम्हाला सक्सेसफुल करतो. आम्ही युट्यूबच्या हिशोबाने चालतो कधी पण. युट्यूब जे काय बोलतात ना, रूल्स देतात, ते आम्ही रूल्स सर्व फॉलो करतो. आता युट्यूबनी पण प्रमोशनसाठी एक बॉक्स दिला असतो, तो चेक बॉक्समध्ये म्हणजे सांगावं लागतं. जर तुम्ही आता तुम्हीच विचार करा, कितीतरी तुम्ही चॅनल बघाल जिकडे तुम्हाला ड्रेस मग मी घालून दाखवता चॅनलवाले, ते तुम्ही कधी आमच्यात बघितलंय का की आम्ही तुम्हाला ड्रेस घालून दाखवले किंवा मम्मीने काही लेडीज ड्रेस घालून दाखवले. परत मी त्यांचं नाव नाही घेत, पण असे होतात त्या चॅनलमध्ये बघा, कारण ते पैसे देतातच. आणि ते जर आम्ही केलं तर एक बोलतात ना, टर्म्स अँड गाईडलाईन्समध्ये काय असतं युट्यूबच्या, तुम्ही पार्टनरशिपला जरा ब्रेक करता. आता मम्मी युट्यूब आणि शुभांगी कीरमध्ये पार्टनरशिप आहे बरोबर, आणि तुम्ही थर्ड पार्टीला इन्व्हॉल्व करताय, तुम्ही तिसऱ्या पार्टीला प्रमोट करताय, मग ते युट्यूबला कसं तरी होणार की नाही. म्हणजे एक माणूस समजू शकतो त्याला, मग त्याला पण कसं तरी वाटलं, मग तो चेकबॉक्सवर समजा की आम्ही प्रमोट केलं आणि बॉक्सवरती युट्यूब पण बिझनेस करतोय ना. हां, आपल्यासोबत है ना, शेअरिंग होते 50% आणि 50% असं असतं. समजा आम्ही थर्ड पार्टीला इन्व्हॉल्व केला ना, एक ॲनालिटिक्स असते. ॲनालिटिक्स जे युट्यूबर असेल ना, ते पण मला ऐकू शकतात. त्यामुळे हा एक व्हिडिओ माझे 1 लाख क्रॉस होतात ह्या कारणामुळे.
जर ते अॅनालिटिक्सला आपण जर हालचाल केली, प्रमोशन केलं कोणत्या गोष्टीचा चेकबॉक्सवर किंवा काही सांगितलं कोणाबद्दल, काय होतं अॅनालिटिक्स हलते. का हलते ते पण तुम्हाला सांगतो. म्हणून बोलतो ना, डोक्याने जर केलं ना तर माणूस सक्सेसफुल होतो. आता ते पण तुम्हाला सिक्रेट सांगतो की काय अॅनालिटिक्स हलते. आपले समजा ह्या चॅनलवर मी कोणा चॅनलची प्रमोशन केली, बरोबर, ह्या चॅनलवर सर्च होणार, म्हणजे ह्या चॅनलवरची माणसं ते चॅनलला सर्च करणार आणि इकडची ट्रॅफिक तिकडे जाणार, म्हणजे इकडचा पब्लिक तिकडे जाणार. मग युट्यूबला लगेच, युट्यूब माणूस नसला तरी स्मार्ट कम्प्युटर आहे, तो विचार करतो असं झटकन कसं झालं तिकडे, झटकन तिकडे कशी आली, इकडचीच माणसं तिकडे कशी गेली. मग जिकडनं माणसं जातात ना त्या चॅनलला इफेक्ट होतं. त्या चॅनलला आता नाही तर 2 महिन्यांनी तो चॅनल पडतो. हे जेव्हा तुम्ही हे टर्म्स अँड कंडिशन वाचा जरा, म्हणजे बोलतात ना, तो बोलतात ना, काही गोष्ट करण्याच्या अगोदर चांगला अभ्यास असेल ना त्या गोष्टीच्या मागे, तर आपण सक्सेसफुल होऊ शकतो. पण ह्या गोष्टीसाठी हे गोष्टी माणूस समजून घेत नव्हते. हे मिसअंडरस्टँडिंग होत होते आमच्या कोणत्या कोणत्या व्ह्युअर्स मध्ये. म्हणून तुम्हाला एक सांगायचं की काही म्हणजे बोलतात ना, त्याच्या पाठी पण काहीतरी कारणं असतात की माणूस हे का करत नाहीये किंवा तो काय करायला जात का नाही सर्व. तर त्याच्या पाठी हे असे सर्व कारणं असतात. म्हणजे तुमच्या सर्वांमध्ये आता तुम्ही एवढे सर्व माणसं बघता, तुम्ही आम्हा सर्वांना एवढे सर्व 5 वर्षापासून एवढे सर्व हात आणतात आमच्यासोबत. तर मिसअंडरस्टँडिंग म्हणजे गैरसमज तुमच्यामध्ये पण झाला नाही पाहिजे की आम्ही असं का करतोय. आणि ह्याचं एक सोल्युशन, तर ह्याचं सोल्युशन असतं कोलॅबोरेशन. कोलॅबोरेशन म्हणजे एक हे असते मम्मी, ते कोलॅबोरेशन युट्यूब अलाव करतो. बाकी प्रमोशन आणि हे सर्व करणं युट्यूबला पटत नाही सर्व, कारण युट्यूब एफेक्ट करू शकतो आपल्या चॅनलला. आणि मी अशी कोणतीच रिस्क नाही घेतली आहे अजूनपर्यंत. तुम्हाला सांगतो युट्यूबवर स्ट्राईक पण पडतात, जे मम्मीला समजणार नाही. स्ट्राईक काय असतं, 5 वेळेला बोलतात ना, आपली कंपनीमध्ये स्ट्राईक कसं पडतं मम्मी, की काम नाही करणार, कामगार बोलतात आणि काम नाही करणार, तसं युट्यूबवरती पण 5 स्ट्राईक पडतात. 5 स्ट्राईक एक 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 पडत जातं. जर त्याच्यात तुमच्या चॅनल प्रमोशन किंवा असे काहीतरी बोलतात ना, त्याचे रूल्स आहे. तुम्ही जर छोट्या मुलांना असं दाखवलं किंवा शिवाय दिले, म्हणजे असं बोलतात ना, काहीतरी रूल्स असतात, ते जर ते तोडत गेला तर तुम्ही एक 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 तुम्हाला स्ट्राईक लागू शकते. अजून मी प्राऊडली सांगू शकतो, आमच्या शुभांगी कीर चॅनलवरती एक सुद्धा स्ट्राईक लागलेली नाही. तो स्ट्राईक का लागत नाही, कारण मी असे रिस्कच नाही घेत, है ना. तर ह्या सर्व गोष्टीमुळे काय होतं मम्मी, की माणसं आपल्यावरती राग ठेवायला लागतात. ते म्हणतात तुम्ही एवढी मदत नाही करू शकत. तर मी त्यांना परत सांगतो, तुम्ही मला सांगा, तुम्ही मी जो बोललाय ना, एक मी ठरवलंय त्या गोष्टीबद्दल, ते मी फॉलो करतोय. मी माझं नाही सांगत तर मी तुमचं पण नाही सांगत. म्हणजे असं नाही की मी माझं सांगत बसतोय, कोणाचंच नाही सांगत आहे मी या चॅनलमध्ये. आणि मग काय होतं की ते जाऊ द्या, मी सांगत नाही, पण कोणत्याही माणसांना ज्यांनी चॅनल आता एवढे 20-30 चॅनल आम्हाला चालू केलेत, मला तर पर्सनली सांगतो 15-20 कॉल आले आहेत आणि एक एक कॉल अर्धा तासाचं झालं मम्मी. ते मला सर्व विचारतात की ओंकार पप्पू ते हे कसं केलं जातं, सुरुवातीला काय करायचं असतं. त्या मी आता तुम्ही सांगा, मी हे सर्व सांगतो, मग ही पण तर एक हेल्पच झाली ना. तू सांग आता मम्मी, तुला माहिती नाही कसं काय करायचं, तर ते कसं करायचं. मला जेवढी माहिती ह्या फील्डबद्दल ते मी सर्व फील्डमध्ये सांगतो. फक्त एक नियम ठेवला की आम्ही कोणाचं प्रमोशन करत, पास्टमध्ये काही असे इन्सिडेंट्स घडले आहेत ज्याच्यामुळे आम्हाला दुःख झालंय आणि त्याचा त्रास होतो आम्हाला पण. आता तुम्हाला एक खरं सांगू, एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला, एवढ्या वर्ष मी बघतोय मम्मी, युट्यूब चालवतोय ताई आणि मी तुम्हाला सांगू, मला लगेच समजतं की कोण फेक कमेंट्स करतात. जर 100 माणसं कमेंट करत असतील ना, त्यातले 15 माणसं फेक कमेंट्स करतात. म्हणजे चॅनल म्हणजे फेक अकाउंट बनवतात आणि जाणबुजून माणसांना पाडायला बघतात. आज तुम्हाला एक खरं सांगतो, ही जे माझी एक मम्मीला सांगितलं होती 3 वर्षामध्ये ड्रीम होती, प्रत्येक व्हिडिओ आपण असा माणसाने एवढ्या एंटरटेन करायचा. तू एवढ्या, आता तुम्हाला सांगू की म्हणजे मम्मी पण किती डोका लावून रेसिपीज बनवते, किती विचार करावा लागतो रेसिपीज बनवायला. आता आम्ही काय परत तेच नाही दाखवू शकत तुम्हाला, काय नाही काय नवीन दाखवावं लागतं, सर्व काय दाखवावं लागतं, तुम्हाला एंटरटेन करावं लागतं, तुम्हाला सर्व दाखवतोय आम्ही. तर त्यात पण डोकं लागतंय. आता जो हे 1 लाख व्ह्यूज पडतोय आपल्याला मम्मी, आता तुम्ही बघा आमचा रेकॉर्ड ह्या 2-3 महिन्यात, की प्रत्येक व्हिडिओ आमचा 1 लाख क्रॉस करतो. खरं सांगतो, ह्या क्षणासाठी ना 5 वर्ष लागली आहेत. हा क्षण लगेच 2 महिन्यात नाही आलाय हा, बरोबर ना मम्मी. 5 वर्ष आम्ही वाट बघत होतो, झटत होतो याच्यासाठी. ह्या सणासाठी एवढी आम्ही मेहनत करतो. पाठी तुम्हाला काय वाटतं आम्ही मेहनत नाही केली? खूप म्हणजे खूप. आता हिरो हिरोईन सक्सेसफुल होतात, तुम्हाला त्यांचे आता पैसे दिसतात, पण ते त्यांच्या पाठी मागे स्ट्रगल किती आहे. आणि तुम्हाला सांगू, आम्ही जेव्हा युट्यूब चॅनल चालू केलं होतं तेव्हा तो युट्यूब चॅनल लगेच ग्रो नाही व्हायचा. आता सध्याच कोणी पण चॅनल केलं तर लगेच ग्रो होतो. आता त्यावेळी आम्ही माणूस फेमस नव्हतो, आम्ही बेस पासून सुरुवात केली आणि असं गेलोय. आता इकडे जे समोर आहे ते ऑलरेडी फेमस होतात माणसं, मग चॅनल खोलून मग त्यांना सोपं जातं. पण आम्ही खूप कष्ट केले या गोष्टीसाठी. आणि मला म्हणून सांगतोय की मला आता अशी कोणतीच रिस्क नाही घ्यायची की त्यामुळे आमचं चॅनल बंद होईल. म्हणून मी कोणाचा चॅनल प्रमोट नाही करत आहे किंवा कोणत्या फेक बिझनेसला मी दाखवत नाही तुमच्यापर्यंत. मला कसं सर्व पब्लिकचा मला जीव लागलेला आहे.
लोभ वाटतो मला, प्रेम वाटतो. तुम्हाला एक सांगतो, आता एक सांगतो बघा, आंब्याच्या पेटी मागे मी जर तो आंब्याचा पेटी विकली असती ना 20 पेटी, एक पेटी मागे मला किती प्रॉफिट होतं माहिती का तुम्हाला? तुम्ही विचार नाही करू शकत. मी माझ्या युट्यूबची मंथली रेव्हेन्यू ना मी एक म्हणजे बोलतात ना युट्यूबपासून जेवढा मी हे करतोय ना तेवढा मी आंब्याच्या पेटीमध्ये सहज काढला असता. पण ते मी का विकले नाही माहिती? या एका कारणासाठी, मला कोणी नॅचरल दिलेलं आहे आणि तो प्रोडक्ट मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा नाही. एक वेळ अशी येईल की आम्ही काहीतरी प्रोडक्ट बनवू ना, नॅचरल असेल ना, आमचे पण नॅचरल नसेल तर आम्ही काय विकणार? असे कितीतरी आहेत. तुम्हाला काय वाटतं आमचं एवढं मोठं चॅनल आम्हाला कोण कॉन्टॅक्ट करत नसतील? आम्हाला कोकमवाले, आम्हाला आमरसवाले, पण जेव्हा आम्ही आतमध्ये जातो ना तेव्हा ते ऑर्गॅनिक नसतात, ते काहीतरी फेक हे झालं. म्हणून आम्ही एक निर्णय घेतलाय की बिझनेसचं प्रमोट करणारच नाही. जर चांगले प्रोडक्ट असेल तर विचार करू, पण ते पण आम्ही प्रमोट नाही करणार, कारण युट्यूबला रिस्क होतो. तर चॅनल प्रमोशन तर आम्ही बंदच केलं आणि आम्ही आयुष्यात कधी केलं नाही आणि ह्याच्या पुढे पण आम्ही कोणाचं चॅनल प्रमोट नाही करणार. तुम्हाला एक सांगू, ताईने पण चॅनल उघडलं ना तरी मी सांगणार नाही लाईट ऑफ हलते लाईट. हे ऍक्च्युली काय असं माहिती आहे का, हे आमच्या मनात असं. तर तुम्हाला खरं सांगतो, व्हिडिओ मोठा झाला तरी जरा प्लीज ऐका. कोणताही जॉब नसतो, तुम्हाला सांगू. सिंगल माणसं म्हणतात की अशा गोष्टींवरती लक्ष देऊ नको, पण काय असं माहिती आहे, आपण जेव्हा चांगल्या मनाने सांगतो माणूस समजून घेत नाही ना तेव्हा वाईट वाटतं. आणि तुम्हाला सांगू, खूप खूप इकडे ना इकडे ही मशीन ना सारखी चालू असते. एवढे सर्व कमेंट्स हँडल करणं, आज असं झालं की आमच्या प्रत्येक व्हिडिओवर 300 ते 1000 कमेंट्स पडतात आहेत. सर्व कमेंट्स आम्ही वाचतो, गोथ्रू करतो. कधी कधी नेगेटिव्ह कमेंटमध्ये बोलतात की किती आपण इग्नोर करणार मग मी माणसांना. इकडे प्रेशर पडतो, हा डोका कधी खाली नाही आहे. काय काय म्हणजे जाणून बुजून पण वाईट कमेंट करतात. हा, आता तुम्हाला सांगतो, आता 1 लाख व्ह्यूज पडायला लागले ना, मला नाही माहिती कोणाला काय जळतंय, कोणाच्या. आम्ही तुमच्या पोटावर पाय म्हणजे असं केलंय का? मी समज सरळ सांगतो, मी तुमचं काय खाली पडा करून मी तुमचं काहीतरी नेगेटिव्ह दाखवून किंवा तुमच्या शिव्या तुम्हाला शिव्या देऊन किंवा मम्मी तुमच्याबद्दल काहीतरी वाईट बोलून आम्ही वरती आलोय का? असे कितीतरी बाकी लोक आहेत जे वाईट वाईट बोलून वरती येतात. मम्मी शिवाय युट्यूबवरती पण शिवाय देतात, ते जाऊन असे वरती येतात. पण आम्ही असं काय केलं का? आम्ही काहीच नाही केलं असं. आम्ही आमच्या दमावरती वरतवलं. मग तुम्हाला आता तुम्ही आम्हाला का खाली पाडताय? बोलतात ना माणसं आहेत, मग मी खाली खेचायला पण माणसं बसलेली आहेत आणि ते मला सहज दिसतंय. त्या गोष्टीला कधी कधी वाईट वाटतं. तुम्ही बोलाल वाईट वाटून घेऊ नका, पण किती वेळ असं होणार आणि डोक्यात तेच चालतो, मग झोप नाही रात्रभर लागत. म्हणजे सांगते की स्ट्रेस किती पण आम्ही ट्राय करतो की हॅपी राहायला, पण स्ट्रेस कुठून ना कुठून येतो. आम्ही हे सांगू, आता स्ट्रेस थोड्या वेळाने परत विसरू, पण असं पण काहीतरी युट्यूबर किंवा एक नॉर्मल फॅमिलीच्या घरी होतो. आता तुम्हाला सांगा, आम्ही दोघंच आहेत, आता आमच्याशिवाय कोणच नाही एक दुसऱ्यांना बघायला. आता आम्ही एवढे घाबरतो ना, तुम्हाला सांगू, कोरोनाला आम्ही खूप घाबरतो. मी मम्मीला सांगतो, मम्मी तुला काय झालं तर मला कोण बघणार, मला काय झालं तर तुला कोण बघणार. तुम्हाला खरं सांगतो, आता तुम्ही जेवढे व्हिडिओज बघताय ना हे सगळं ओल्ड रेकॉर्डेड व्हिडिओज असतात. 15 एप्रिलला जो लॉकडाऊन झालेला आहे त्यानंतर आम्ही बाहेर ना मजबुरी म्हणजे बोलतात ना फक्त ते आणण्यासाठी जातोय. म्हणजे सामान लागेल तरच आणायला जातो, नाही तर आम्ही बाहेर जात नाही. ते पण 15 दिवसांनी की जातो कधीतरी. हो, 15 दिवस नाही, 7-8 दिवसांनी जातो. म्हणजे असं कधी संपलं ना. आता आज पण बघा, फक्त आमच्याकडे कोबी उरलेला आहे. आता तुम्ही जे पण पाठी व्हिडिओ बघितला असेल ते ओल्ड व्हिडिओ असतील. आता पाऊस पडल्यानंतर चूल तुम्ही तिकडे बघा ना, एक स्मार्ट असेल ना तुम्ही, तर तुम्ही बघायचं व्हिडिओमध्ये चूल दिसतंय की नाही. चूल तर तुम्हाला माहिती परवाच बनवली आहे, त्याच्यात जर चूल दिसत नाही म्हणजे तो व्हिडिओ किती जुना असेल. असं का दाखवायला लागतं का इकडचे तिकडे व्हिडिओ? म्हणजे तुमचं पण एंटरटेनमेंट होत राहील, तुम्हाला पण चांगलं वाटत राहील. आज आम्हाला किती चांगलं वाटतं, किती कमेंट्स येतात असे पॉझिटिव्ह की तुमच्या मुलात बाहेर किती परिस्थिती वाईट चालली, पण तुमच्या मुले आम्हाला त्या एनर्जी वाटते, तुमच्या मुले आम्हाला जर सुकून वाटतं, तुमची फॅमिली बघून सर्व म्हणजे बॉन्डिंग वाटते. हे आम्हाला शो करायचं पब्लिकला. आम्हाला ह्या मम्मी आणि मुलामधून बोलतात ना एक रिलेशनशिप शो करायचं आहे की पुढे येणारे मुलं ना आई वडिलांना बोलतात ना प्रेम करतील, आई वडिलांना एकत्र ठेवतील, आई वडिलांना लांब नाही करतील. आज युट्यूबच्या चॅनलमुळे मला बाकीचे फायदे सोडा, एक मोठा फायदा झाला की माझी मम्मी आजारी नाही पडत आता. बरोबर ना? तिला काही ना काही मी तिला जाऊन जॉब देतो की मम्मी जा काहीतरी मला रेसिपी बनवून दे. का देतो? हे माझ्या खाण्यासाठी नाही देत मी. माझ्या तोंडाला भूक लागली म्हणून नाही देत मी तिला एंगेज करतो असं करून, कारण मला तर जॉब आहे. आणि तुम्ही विचाराल की मग माझं अजून बघा बोलायला गेलं तर खूप आहे, मग मी हाच चॅनल का चालवतो जर माझ्याकडे एवढे चॅनल आहेत तर? तुम्हाला हे सांगतो, त्या चॅनलपासून मला मग चांगला जॉब लागला. माझा तो चॅनल होता मी तो बंद केला, कारण त्या चॅनलमध्ये माझं एवढं चांगलं झालं की मला माणसांना मी आवडलो, त्यामुळे त्यांनी मला जॉबला ठेवलं. असं पण झालं. म्हणून आता मी सध्या ह्या चॅनलवरती फोकस दिलेला आहे. आणि या चॅनलवर का की मला बरं वाटावं म्हणून.
हा म्हणजे आपलं बोलतात ना, बरं पण वाटतं आणि आपला थोडा फायदा पण होतो तेवढं, आणि माणसं ओळखतात, एवढं आपण फेमस झालेलो आता, माणसांना नोंद होते. म्हणजे आपलं एक साध्या, आम्ही नॉर्मलच आहेत, आम्ही नॉर्मल माणसं आहे, घरी राहणारे. आमचं घर बघा साधा, आम्ही कुठे बसलोय, खालीच तर बसलोय बघा मांडी घालून. आम्ही का कुठे एवढी मोठेगिरी कधीच नाही केली. आम्ही घर बांधलंय, पण तुम्ही घरमध्ये कधी बघितलंय का? आमच्या साध्या इकडे बघा, हे पडदे बिरदे आहेत इकडे बघा, पडदे बोलतोय, खिडक्या आहेत, पण खिडक्यानं कधी पडदे बघितलेत का तुम्ही हायफाय लावलेले? एवढं सर्व केलं पण आम्ही एक्स्ट्रा खर्च काहीच नाही केला. आम्ही पण सर्व नॉर्मलच माणसं आहेत. आम्हाला पण वाटतं की आम्ही कधीतरी फेमस व्हावं, आम्हाला माणसं ओळखावी. आम्ही एक एक सांगू, सर्व मी स्वप्न एक एक करून सर्व पूर्ण करतोय. मी 2 वर्ष अगोदर मम्मीला सांगितलं होतं, मम्मी आपण एवढे फेमस होऊन आपण न्यूजपेपरमध्ये येणार. मम्मी त्याच वर्षी आपण 5 न्यूजपेपरमध्ये आलो की नाही मराठीच्या. हा. आमच्यात जर चूक असती, आम्ही जर आमचा स्वभाव चांगला नसता तर आम्ही न्यूजपेपरमध्ये का आलो असतो? युट्यूबर सहज न्यूजपेपरमध्ये येत नाही, आणि आम्ही 5च्या 5 टॉप मराठी आणि आम्ही आवडीने आणि आम्हाला माहिती पण नाही होतं आमचं चॅनल चालू झालेलं. माणसं एक अशी पण कमेंट येतात की तुम्ही युट्यूब चॅनल कसं सुरुवात केला. तुम्हाला खरं सांगू, युट्यूब चॅनल आम्हाला माहितीच नव्हतं. ताईने फक्त युट्यूबमध्ये टाकायला, म्हणजे बोलतात ना, स्टोरेज कमी होती ना मोबाईलमध्ये, मग त्यांनी युट्यूब मोबाईलचं काढून कम्प्युटरमधून व्हिडिओ अपलोड केले, चॅनल बनवून मम्मीचं नाव दिलं आणि फक्त चॅनल टाकले. काय थंबनेल बनवला नाही किंवा फोटो बनवला, फक्त टाकून दिले. आणि 5-6 महिन्यानंतर जेव्हा आम्ही व्हिडिओ खोलला तेव्हा माहिती पडलं, अरे व्हिडिओ तर चांगले चालतात आणि माणसांना आवडते तुझं बोलणं. अशामुळे हा युट्यूब चॅनल चालू झाला. म्हणजे तुम्ही विचार करा. आणि ह्या गोष्टीमध्ये हे जे युट्यूब चॅनल कसं चालू झाला, मम्मीचा स्वभाव, मम्मीची रेसिपीज, मम्मीचं चांगलं बोलणं, ह्यामुळे आम्ही 5 न्यूजपेपर चॅनलमध्ये पण 5 न्यूजपेपरमध्ये पण आलोय आम्ही, ते पण मराठीच्या टॉप 5 न्यूजपेपरमध्ये. खूप काय असतं मनात बोलण्यासारखं. म्हणून तुम्ही जरा गैरसमज नका करू, किंवा काहीतरी आम्ही कारण कोणाला हेल्प नाही करत असं तुम्ही कधीच बोलू कधीच नका. बोलू नका. आम्ही असे माणसं आहेत ना की आता तुम्हाला आम्ही स्वतःचा विचार नाही करत, पण पहिला दुसऱ्याचा करतो. आता बघा, तुम्हाला खरं सांगू, हे सर्व करून करून तुम्हाला काय माहिती, हातपाय दुखतात की नाही, असं कॅमेरावरती करून किंवा असं करून माझी मान दुखते की नाही मम्मी सांग. हा. मग असं 4 दिवस झाले मान दुखते. 2 दिवस झाले, 2 दिवस. पण पहिला त्याच्या आधी थोडी थोडी दुखत होती ना. थोडी म्हणजे असं काहीतरी प्रॉब्लेम होतं. मला तुम्हाला प्रॉब्लेम सांगून सांगायचं नाही, पण कधी कधी वाटतं ना, मन मोकळं गेलं पाहिजे कोणासमोर तरी. आता तुम्हाला सांगतो, आता जर आंब्याची पेटी आम्ही मागवली, आता ते आंबे पेटी बोललो ना, त्याला बोललोय, जे विकणारे आले होते ना, मी बोललो आम्हाला नको, आणि आम्ही नाही प्रमोट करणार बोललो चॅनलमध्ये कोणाचंच, कारण तुमचं ते इथरलमध्ये टाकलेलं, केमिकलमध्ये टाकलेलं मला नाही आवडत ते. तर ते चांगले असतील ना तर 5 डझन पाठवा. आम्हाला 2 डझन हवे रेसिपी बनवायला, आणि 1 डझन आमच्या नातेवाईकमध्ये जाणार. म्हणजे आमचे असे विचार असतात, विचार करा. तरी पण सांगतो, कोणकोणती माणसं ना आमच्यावरती राग ठेवतात. का राग ठेवतात मला ते समजत नाही. त्यांच्या खूप पोटात दुखतं. आमच्या ओळखीचे पण माणसं का असं होतात त्यांना समजत नाही. जर माणूस वरती जातोय तर का असं करतात. हा. तुम्हाला खरं सांगू, तुम्ही सिच्युएशनला, तर ह्या सिच्युएशनला जरा डोक्यात घ्या आणि आमच्या 5 व्हिडिओमध्ये कम्पेअर करा, का असं माणसं करतात आहेत. तुम्हाला लगेच समजू शकतं सर्व, जर स्मार्ट असाल तर. आणि परत मग आम्हाला नाव ठेवतात की तुम्ही मदत नाही करत. पण तुम्हाला एक रिक्वेस्ट होती की तुम्ही जरा विचार करा की काहीतरी पाठी कारणं असतील. एक कमेंट परत तुम्हाला ते हे सांगितलं ना की आजी आणि आतेला आम्ही इकडे का नाही बोलवत आहे. आम्ही बोलवतोय, आम्हाला त्यांच्यासाठी सर्व करायचं आहे. तुम्हाला काय माहिती घरी इकडून मी काय नाही करत असेल. तुम्हाला काय वाटतं, मी घरून त्यांच्याकडे सामान नाही पोहोचू शकत? त्यांच्या घरी जे लागणाऱ्या वस्तू मी इकडून पोहोचू नाही शकत? आणि काय नाही पोहोचवत असं कशाने? आणि पोहोचवत असेल तर मी सांगितलं नसेल तर? बरोबर ना. त्यांना आम्ही इकडे घरी पण बोलवलं, पण त्यांच्या कसं, त्यांच्या घरी ते प्राणी आहेत, त्या प्राण्यांमुळे आता कसं आमची दिल तिकडे सेफ आहे म्हणून काय वाटत नाही तिकडे. त्यांचे तिकडे प्राणी ते सोडून इकडे येऊ नाही शकत, त्या कारणामुळे तिकडे येतात. तुम्ही काय म्हणता की आम्ही त्यांना बोलवत नाही? आम्ही तर बोलवतोय. का आमचे नातेवाईक आमच्यासोबत एवढे चांगले आहेत? आजकाल रिलेशनशिप नाही राहिले तरी पण सुद्धा आमचे बॉन्डिंग एवढी चांगली आहे, कारण आम्ही माणसं चांगले आहेत. आता परत सांगतो, आमचे नेबर चांगले कारण आम्ही त्यांच्यासोबत चांगले आहेत. आमचे मुंबईचे पण आमच्या आजूबाजूला आमच्यासोबत का चांगले, कारण आम्ही त्यांच्याशी चांगले आहेत. माणूस जेव्हा चांगला असतो ना तेव्हा ते माणसं चांगली होतात. बरोबर ना. आता किती हेल्प, तुम्हाला काय वाटतं आम्ही कोणाला आमच्या नेबर्सला किंवा हेल्प नाही करत? आमच्या ते लोक एक्सपेक्ट पण नाही करत, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही हेल्प करतो त्यांना. माहिती पडलं की त्यांची गरज आहे तर आम्ही गरज पुरवतोय ती, अशी नाही ती तशी. कधी पाणी कमी पडलं तर तुम्ही विचार करा, आमच्या दोघांना किती पाणी लागतंय. हा मम्मी, आता पाणीचे 1 तास पाणी येतं, ते 1 तास आम्हाला पाणी लागतं का? आम्हाला एवढं पाणी नाही लागत, तो सर्व पाणी आम्ही त्यांना देऊन टाकतो. म्हणजे तुम्ही विचार करा काय लेवलची आम्ही मदत करत असेल कोणाला. नाही तर दुसरी हा विषय, दुसरा माणूस जर ह्याच्या माणूस बोलेल त्या जाऊ दे, पाणी कशाला द्यायचं त्यांना, राहू दे नल बंद करून. तर आम्ही काय विचारलेलं कशाला? आपल्याला जो पैसे बोलतात ना वर्षाचे जे मला पैसे भरायचे आहेत,
आम्हाला इकडे वर्षाचे 2,000 रुपये आहेत पाण्याचे, 2,200 काय 220 रुपयाचं काहीतरी आहेत वर्षाचे. ते वापर किंवा नका वापरू, तुमचे पैसे तर घेणार. तर आमचं पाणी भरून झालं ना तर आम्ही मग लगेच हाक मारतो, काका काकी तुम्ही या आणि पाणी भरून घेऊन. आता तुम्हाला सांगतो, एक दिवस आम्ही पूर्ण भरून घेतो आणि त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तर आम्ही पाणीच घेत नाही. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो पाणी तर चालूच असतो आणि तो डायरेक्ट त्यांच्याच ड्रममध्ये पाणी भरला जातो. ही हेल्प असते त्यांच्यात. परत नको मग असं वाटतं की आम्ही त्यांच्याबद्दल. आणि असे कमेंट करणारे पण असे असतात ना, आता ते काव्याचा आपण व्हिडिओ टाकवला होता ना, ते विचारतात की काव्याचे पप्पा कुठे आहेत, काव्याचे पप्पा काय करतात. आता एवढी काय विचारायची गरज आहे. म्हणजे बोलतात ना, कोण कोण खोदून विचारणारे असतात. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की जरा समोरच्या माणसाला समजून घेण्याचा प्रयत्न करा की तो माणूस असं का करत असेल. आता काव्या कधी छोटी मुलगी आहे म्हणून ती काकी काकी करत येते आणि आमची ते शूटिंग चालू झाली की ती धावत पळत येते इकडे. तिला आवड येते व्हिडिओ मध्ये येण्याची. यायची. आम्ही तिला आणि असं नाही आमच्याबरोबर येते की ती. हा मग ती पण चांगली दिसावी म्हणून तिला बोलतो जरा चांगलं करू नये, कारण माणसं इकडे बघतात आपल्याला. मी नाही तुम्हाला सांगायचो की जरा चांगले सजून या, जर व्हिडिओमध्ये येणार असेल तर चांगले आहे, कारण आपल्याला वाटतं ना की समोरचा माणूस चांगला दिसावा. आता आणि मुली यायचे तेव्हा रेसिपी बनवायला तेव्हा पप्पू माझा सांगायचा चांगले ड्रेस घालून या, चांगले कपडे घालून या, मी सांगितलं की असे कलर घाला तसे कलर घाला, 2-3 घालून या, कारण जरा माणसांसोबत तुम्ही येणार आहे म्हणजे समोर येणार आहेत. आणि काय तुम्हाला माहिती की त्यांचे चॅनल असेल किंवा नसेल, बोलतात ना मी काहीच प्रमोशन करत नाही. का नाही करत तर आमचे नियम आहेत आणि आमच्या मनात काय काय चालतंय जरा समजून घेतलं म्हणजे म्हणून असं वाटतं की जरा तुम्हाला पण सांगावं हे सर्व गोष्टी. व्हिडिओ खूप मोठा झाला असं मला असं वाटतंय. कधी कधी वाटतं की आपलं जर तुम्ही आमच्या लाईफबद्दल माहिती घेताय ना, आमच्या एंटरटेन म्हणजे आम्हाला आमच्यासोबत जर मस्ती करताय, आमच्यासोबत मम्मीची रेसिपी तुम्ही बनवताय, आम्ही पण तुमच्याकडून काय ना काय शिकतो. असं नाही की आम्ही तुमच्याकडून काय नाही शिकत. आम्ही तुम्हाला विचारलं तर आंब्याचं काय करायचं, आम्ही पण तो आंबा पाण्यात ठेवायला चालू केलं. आता तुम्ही आम्हाला जे जे सजेशन देतात ना तुम्ही बघा, आम्ही सर्व फॉलो करतो. आता कालच्याच कमेंटमध्ये नव्हते ते वालूच्या बाजूला चिऱ्या लावा, ते आम्ही विचार केला होता कसं आमचं अजून काहीतरी कन्स्ट्रक्शन बाकी होतं म्हणून ते आम्ही चिरे बिरे लावले नव्हते. पण आता सध्या वाटतं की ते लावायची गरज पडेल. आपल्या चुलीवरती आपल्याला कागद ठेवायचं. आम्ही पण तुमचे सजेशन का तुम्ही बघा, कधी पण मी तुमचे सजेशन कम्युनिटी टाईप असू दे किंवा काही असू दे आम्ही तुम्हाला विचारत राहतो. आम्ही एवढं पण विचारतो की तुम्हाला कोणत्या टाईमवर काय पाहिजे. म्हणजे आम्ही जर अशा स्वभाव असेल तर तुम्ही समजून घ्या की आम्ही कोणाबरोबर वाईट का करू. आणि काय काय माणसं कमेंट करतात, दुसऱ्याचा मोबाईल घेतात आणि स्वतःच्या चॅनलवरच स्वतः कमेंट करतात. हा फेक कमेंट फेक करतात कमेंट स्वतःच्या चॅनलवर आणि ते मला करतात. समजतं. पण आम्ही काय करू शकतो, आम्ही 2 गोष्टीमध्ये मी सहन नाही करू शकत. एक, शिव्या दिल्याने चॅनलवर जर शिव्या दिल्या, असं काय करतो की शिव्या दिल्या पाहिजे चॅनलमध्ये. शिव्या दिले तर मला ते आवडत नाही. आणि आमच्याच व्ह्युअरशी जेवढी मला मम्मीची काळजी तेवढी तुमची पण काळजी. जर कोणती समजा मुलगी कमेंट करते फॉर एन एक्झाम्पल, त्या मुलीच्या पाठी तुम्ही कमेंट नका करत बसू. जर ती तुम्हाला प्रत्युत्तर म्हणजे उत्तर देते आहे तर ठीक वाटतं. लाईट गेली बघा. हां, तर तुला मम्मी पटतं का हे. जर कोणता मुलगा किंवा कोणती बाई एक दुसऱ्याचं जर भांडणं करायला लागले तर ते मला आवडत नाही. तर तसे कमेंट्स मी तात्पुरती घालवतो, परमनंटली नाही. असं करू नका ह्या गोष्टी. आता तुम्हाला सांगा, मी जेवढं तुम्हाला सांगितलं हे तुम्हाला पटतंय की नाही. खरं सांगतो, कधी कधी हा डोका ना डोकं म्हणजे नाही त्या गोष्टीमुळे स्ट्रेस असतं, पण आम्ही हँडल करतो. असं नाही की सारखं स्ट्रेस असतं, थोड्या वेळेसाठी असो मग आम्ही परत हॅपी होतो. का माहिती आहे का, आम्ही कोणावरती डिपेंड नाही. आम्ही आपसातच लय खुश आहे आणि आम्ही तुमच्यासोबत पण लय खुश आहे. कारण आज जरी ह्या घरात 2 माणसं असले तरी आम्ही 2 माणसं नसून लाखो माणसं आमच्यासोबत आहे आज. म्हणून मला काय वाटत नाही. म्हणून ह्या गोष्टीसाठी आम्ही अजून पॉझिटिव्ह राहतो की तुम्ही आमच्यासोबत मला आहात. म्हणतो तू आजारी पडली तर मला कोण बघणार, मी आजारी पडतो तर एवढी आपली दुनिया पडली आहे, एवढी आपली माणसं आहेत. नाही खरं सांगतो, तुमचे कधी कधी पॉझिटिव्ह कमेंट्स ऐकून आमच्यात एनर्जी होते. एक असं वाटतं एनर्जीचा स्लॉट लावला आणि ती एनर्जी येते. चांगलं वाटतं की आज बघा एवढी माणसं आपल्यावर प्रेम करतात, एवढी माणसं आपल्याबद्दल विचार करतात. ह्या गोष्टीमुळे आम्हाला खूप म्हणजे खूप छान वाटतं. आणि अजून प्रोत्साहन म्हणजे अजून मोटिवेशन येतं आम्हाला काय ना काय करून दाखवायला किंवा काय ना काय करायचं. तुमच्यामुळे तर मी आज उभी आहे. खरं सांगतो तुम्हाला ना, माझं पुण्य तुम्हाला एक लागेल. सर्वांना माझं एक पुण्य लागेल. मी जे काय चांगले काम करत असेल, समजा मी डॉगला समजा खाणं देत असेल किंवा मी ज्यांच्या लोकांची हेल्प केली असेल, मी तुम्हाला एवढं पण सांगतो मी शिक्षणाला पण हेल्प केली आहे माणसांना. अजून किती हेल्प करायची सांगा. त्या सर्व हेल्पची मी तुम्हाला एक पुण्य देतो. कारण आज बोलतात ना की एवढ्या सर्व चांगल्या कामामुळे आज माझी मम्मी बरी आहे. मी पप्पांना तर हेल्प नाही करू शकलो, पण आज मम्मी तरी बरी आहे. बरोबर ना. अजून काय बोलायचं होतं. पॉज झाला एवढा वेळ आम्ही कधी पॉज घेत नाही.
आमचे सरळ तोंड चालूच असतात कशा ना गोष्टी. म्हणजे मी तुम्हाला प्लीज रिक्वेस्ट करते की कोणत्याही गोष्टीबद्दल म्हटलं जरा वाटतं आपण आपल्या माणसाशी बोलूया आणि आम्ही कधी मन हलकं करूया. मी कोणत्याही गोष्टीचं प्रमोशन करत नाही करणार आहे. आणि त्या गोष्टीमुळे कोणी वाईट वाटून घेऊ नका किंवा त्यामुळे आम्हाला खालीपणा करू नका. आणि आमचं कुठे दुसरीकडे काय सांगत नका राहू, हे आधी मेन आहे. कारण आणि तिकडे जे लोक चुगड्या करतात ना, ते चुगड्या करावे नाही असं तुम्ही कमेंट मध्ये लिहा. आणि ते नाही सांगत आहे मी. अजून तुम्ही सहजा विचारू शकता की काय पप्पूनी हेल्प नाही केली, पप्पूनी तुम्हाला चॅनल कसं क्रिएट करायचं किंवा चॅनल मध्ये आणून आम्ही फेमस केलाय आम्ही पहिला. सर्वांना फेमस करतो असं तुम्ही सांगा. सर्वांना फेमस करतो आम्ही. त्याच्यातून तुम्ही चॅनल उघडलात तर काय तेवढं हे नाही. आम्ही कसं चॅनल उघडलं ते आमचं आहे. आम्ही कसं उघडलं ते आम्हालाच माहिती. आम्हाला माहितीच नव्हतं युट्यूब. तर ह्याच कारणामुळे सांगतोय ना की आता बघा ते काल आंबेवाले आले होते आणि सहजा तर पहिली ते गोष्ट त्यांना हे माहिती पाहिजे की आता कोरोनामध्ये कुठे फिरायचं नाही. आम्ही दोघं तिकडे का बसू नये, कारण आम्ही कॉन्टॅक्टमध्ये नको म्हणून कोणाच्या. ते लोक आले इकडे आले, त्यांना सांगते ठीक आहे बाहेरच उभे राहिले, पण ते आम्हाला रिक्वेस्ट करत होते की तुम्ही तुमचे आमचे प्रमोशन करा, आमचे आंबे विकले जात नाही आहे. तर आम्ही सांगितलं असं नाही करू शकत आम्ही. मग त्यांना त्या गोष्टींचा म्हणजे आमचे ते फॉलोअरच होते. तुम्ही विचार करता आमचे सबस्क्रायबरच आहात, मम्मीचे सबस्क्रायबर आहेत म्हणून ते आले ना. पण ते बोलले काय बोलले माहिती, आम्ही तुमचा आता चॅनल बघणार नाही. ह्यात आमची काय चुकी झाली सांगा? का प्रमोट केलं नाही म्हणून? आता तुम्हाला सांगते या प्रमोशन नाही केल्यामुळे ना नाते पण तुटले जातात आहेत. चांगले फ्रेंडशिप पण तुटले जातात आहेत. आणि आम्ही नाहीच करत. आम्ही सुरुवातीला आणि त्यांना अगोदरच सांगितलं आहे की तुम्ही सर्व करू पण आम्ही प्लीज हे नाही करू शकत. प्लीज बोलो, प्लीज आम्ही माफी मागतो. पण ते एवढं समजून घेत नाही की काहीतरी कारणं असतील हे नाही करण्याचं. हे जेव्हा माणूस बोलतात ना, माणूस एक दुसऱ्यांना जेव्हा समजायला, आमच्या दोघांचं रिलेशनशिप एवढा चांगला काय माहिती का, आम्ही एक दुसऱ्यांना समजून घेतो. हे नवीन पिढीला समजलं पाहिजे की एक दुसऱ्यांना समजून घेतलं ना तर रिलेशनशिप लय टिकून राहतं. मला माहिती की न बोलता पण मम्मीच्या मनातलं काय ते मला समजतं. मी कधी मम्मीला एवढा त्रास देत नाही. मी समजा आता लॅपटॉपवर पण बसलेलो असेल ना, मी बघणार की मम्मी दमलेली आहे, आता मम्मी कपडे धुवून बाहेर आले, तर मम्मीला बोलून चालणार नाही, मम्मीचा पाण्याची बॉटल दे मला. आपण तिकडे जाऊन उठून घेतलं मम्मी तर कसं समोरच्याला त्रास नाही होता असं आपण समजून घेतलं पाहिजे. नाही, मम्मीला मागू शकतो, मम्मी देऊ शकते, पण आपण पण त्यांचा त्रास कसा कमी केला पाहिजे. म्हणजे छोटे बेसिक गोष्टी असतात बघा लाईट आली. छोटे बेसिक गोष्टी असतात, त्यामुळे रिलेशनशिप स्ट्रॉंग होतात. आणि जर समोरच्या माणसांनी समजून नाही घेतलं ना तर तिकडे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. ह्याच्यामुळे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. आणि एक्सपेक्टेशन, तुम्ही दुसऱ्यांकडून का एक्सपेक्ट करताय, म्हणजे तो आमच्यासाठी करेल किंवा त्यांनी आमच्यासाठी केलं पाहिजे असं का करता तुम्ही? तो सेल्फ डिपेंडेंट राहा, स्वतःवर करा सर्व, स्वतःच्या हिमतीवर करा सर्व. बघा कधीच भांडणं होणार नाही आणि कधीच कोणाचं मन दुखवलं जाणार नाही. आणि प्लीज तुम्ही आमच्यासारख्या माणसाचं पण प्लीज मन दुखवू नका. आणि तुम्हाला सांगतो, आणि खरं आहे 10% माणसाचे असे मन दुखवणारे, पण 90% असे माणसं आहेत ना ज्याच्यामुळे हा चॅनल पुढे चालला आहे. अजून पण मी तुम्हाला सांगतो, आज आमच्या चॅनलवरती आज दर व्हिडिओला 1 लाख माणसं बघतात आहेत. जरी 50,000 तर मिनिमम 70,000 तर माणसं बघतातच आहेत. मम्मी एक वेळ अशी होती, आज 6वा वर्ष का 5वा वर्ष आहे, 3ऱ्या वर्षी अशी परिस्थिती होती की 3,000च्या वरती आमचे व्ह्यूज जात नव्हते. तुम्ही 3 वर्षाचे व्हिडिओ सर्च करा, शुभांगी कीर असे 3 वर्षाच्या अगोदरचे व्हिडिओ, कोणताच व्हिडिओ 3,000च्या वरती जात नव्हता. रेसिपी दाखवून सर्व दाखवून पण रेसिपी पण. आणि एवढे चांगले रेसिपी मी तेव्हा बनवायचे. गावचे सगळे जेवढे गावचे पदार्थ होते ना तेवढे मी सगळे बनवायचे. तरी पण नाही झालं. पण तेव्हा पण आम्ही आमचा दम तोडला नाही. तेव्हा पण आम्ही त्या खाली परिस्थितीत पण आम्ही हा चॅनल चालवला. आणि आज आम्ही एवढं सक्सेसफुल झाले आणि माणसात पाळायला बघतात. असं जरा वाईट वाटतं. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, माझ्या आता जे पप्पाचे झालं तेव्हा आमचं शिक्षण आणि हे सर्व, मम्मीला मी रिक्वेस्ट केली होती पप्पाचे झाल्यानंतर की मम्मी मला आता हे बोलतात ना की यूट्यूब चॅनल तर आपण बंद पण करूया. एवढे पण आमचे विचार आले होते की आम्ही यूट्यूब चॅनल पण बंद करायला निघालो होतो की आम्ही यूट्यूब व्हिडिओ नाही टाकणार आणि आता नाही करणार आम्ही. पण नंतर विचार केला एवढी सर्व आपली माणसं नाही, आता एवढा पॉझिटिव्ह मी नंतर विचार केला, मी जर हे माझ्यासाठी केलं, माझ्या बोलतात ना हे बंद करून मी काहीतरी करतो, तर मम्मी आजारी झाली तर कसं होईल? मम्मीला बिझी कसं ठेवणार मम्मी? आम्ही बसून मग टेन्शन घेणार. आणि खाली माइंड टेन्शनचाच माइंड असतो. आता समजा तुमच्याशी बोलतो म्हणजे तुम्ही विचार करा, मम्मीला म्हणून मी अशा सर्व गोष्टींपासून लांब ठेवतो, पण हा लोड कुठे आलाय? इकडे फिल्टर होते, फिल्टर. मम्मी बोलतात ना पाणी फिल्टर होऊन जातो, तर मम्मीचा फिल्टर मी आहे इकडे. तर किती लोड असेल तुम्ही विचार करा. आणि अजूनही तुम्हाला जर एवढं सांगतो, जर तुम्ही ऐकत असाल ना तर तुम्हाला नाते कसे टिकवायचे हे पण मी तुम्हाला सांगतो, जे मी करतो. मी ताईला कसं जोडून ठेवलेलं आहे, ताईने मी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये कसं ठेवलं, एक स्मार्ट असतो, स्मार्टली आपण करू शकतो सर्व गोष्टी.
ताई तिकडे जरी बसली असेल तरी ताई लाईट बिल, आमचं लाईट बिल भरते. अजून काय भरते ताई? ताईला बाकी सर्वांचे, आता तुम्हाला सांगतो, गॅसचा नंबर लावते. हा लाईट बिल ताई भरते, गॅसचा नंबर ती लावते, बिलचा खाना मागवते, बिलचा खाना मागवते आणि आपलं ऑनलाईन काय शॉपिंग असेल तर ती करते. हा ऑनलाईन काय शॉपिंग असेल तर ती करते. हे का करते आता तू सांग? पैसे कोण देतं? पैसे पप्पू देतो. हा पैसे जे असेल ना ते मी सांगतो, तू जेवढे खर्च करशील ना महिन्याचे ते मला लिस्ट पाठव. मी तिला एक विचारत नाही की हे कुठून, मी तिला हे ना टोटल जी अमाऊंट आहे तर मी न विचारता सांगतो. ताई पण इमानदारीने बरोबर. आता लास्ट वेळी आम्ही काहीतरी 13,000 ट्रान्सफर केले ताईच्या बँकमध्ये, कारण सर्व लाईट बिल, खर्च, दिलचं खाणं, तिकडे मुंबईला काकांना आणि ताई दिलला काय खाणं लागेल ते सर्व, इकडे काय ऑर्डर असेल ते सर्व. का मी असं करतो माहिती का? ह्या कारणामुळे कसं आपलं रिलेशनशिप राहील तिच्यासोबत आपण बोलत राहू. जर तिला आपण टोटली इकडून इग्नोर केलं ना तर तिकडेच राहायचे. आपलं हे बघ म्हणजे, आणि कधीतरी महिन्यानी 15 दिवसांनी फोन करणार, फोनवर काय विचारणार. हा असं म्हणजे जाण बुजून ह्या करण्यासाठी मी हा रिलेशनशिप म्हणजे असं ठेवलाय. तर तुम्ही पण असं करू शकता तुमच्या बघ. आणि माझा असे नियम्स आहेत की नातेवाईकांकडून हेल्प घ्यायची, म्हणजे माझं वाक्य आहे का, नातेवाईकांकडून हेल्प घ्यायची पण त्यांना खर्चात नाही पाडायचा. बरोबर बोललो की नाही मम्मी? आपण नातेवाईकांना काय बोलायचं की तुम्ही मला ही मदत करा, किंवा 500ची वस्तू 450ला कशी मिळेल हे सांगा मला. पण ते नातेवाईकांना 450 रुपये खर्च करायला नका लावू. मग ते नाते पण विचार करतील, अरे काय हे माणूस मदत मागतो, काय खर्चात पाडतोय. ह्या कारणासाठी मी किती माणसांची मदत मागत असेल पण मी कोणाच्या नातेवाईकांना खर्चात पाडत नाही. जमलं तर मी मदत करतो कोणाला पण. मला माहित आहे की माझे विचार कसे, पण मला वाटतात की माझे विचार जरा चांगले तरी असतील ना. ते विचार चांगले आहेत की नाही मम्मी? चांगले. मग माणसं पण आपली सांगतील ना. तुम्ही सांगा की आमचे विचार कसे. चॅनलवरच्या माणसांना मी माझी माणसं नाव ठेवलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं आम्ही मी रडत नसेल पण मी स्ट्रॉंग फील करतो तर मम्मीला माहिती नाही पडलं पाहिजे. वाईट वाटतं ना असं माणसं नावं ठेवतात, वाईट बोलतात. परत तुम्ही काय सांगा की वाईट माणसांबद्दल विचार करू नका, पण विचार येतात आणि असं बोलल्याशिवाय नाही होत. काय कधी गोष्ट आम्ही एक दुसऱ्यांबद्दल किती बोलणार. आता कसं झालंय, हे असे प्रकार का घडतात आहे कारण अशा कंडिशनमुळे ना. तर ते कंडिशन तुम्हाला सुद्धा असं वाटतं की जरा शेअर करावं तुमच्याबद्दल पण. आणि आता अशी बिमारी आली, कधी माणसाचं कोणाचं काय होईल त्याचं पत्ता नाही. बघा परत लाईट गेली बघा. व्हिडिओमध्ये ऑन स्क्रीन बघा 2-3 वेळा लाईट गेली आहे. आणि का माणसं एवढं राग ठेवतात, का माणसं एक दुसऱ्यांची विरुद्ध राहतात मला समजत नाही. आज असं झटक्याने माणूस मरतोय, झटकेत काय पण माणसाचं होते, तर राग ठेवून काय होते मला ते समजत नाही. आणि माणूस एवढा जात आहे ना, पण काही एवढा एक अंगावर कपडा घेऊन जात नाही की आपल्या नातेवाईकांचं, आपल्या घरातल्या माणसांचं, पोटच्या पोरांचं सुद्धा एवढा तोंडात पाणी घेऊन जात नाही. माणूस असं सतत मरत जातोय किंवा किती प्रॉब्लेम्स होतात आहेत. कोणाला एक मिनिट कॉल बॅक थोड्या वेळानंतर करतो, एवढा इम्पॉर्टंट कॉल नव्हता. असे माझे नियम पण असतात मम्मी. माझ्या क्लायंटसोबत पण माझे नियम असतात की जेव्हा मी शिकवतोय ना, जेव्हापर्यंत माणूस 2-3 वेळा कॉल नाही करत किंवा एमर्जन्सी नसेल तोपर्यंत मी कॉल रिसीव्ह नाही करत. जर मी आता खरं काहीतरी इम्पॉर्टंट आहे, 2-3 वेळा म्हणजे बोलतो एमर्जन्सी असेल तरच उचलू का कॉल, जरा तुम्ही परमिशन द्या मला. बघा कॉल आलेला आहे बघा, दिसते नंबर तर नाही दिसत आहे ना. कॉल जरा रिसीव्ह करतो, तुमच्याशी बोलतो. इकडे कसं वादळ आणि सर्व वारा बिरायचं म्हणून ते जरा वारा सुटला, इकडे वादळ चालू आहे. तुम्ही पण तिकडे जरा काळजी घ्या. दिलची पण काळजी घ्या. दिल काय करते तुम्हाला भाई? तिकडे सामान विमान सर्व आहे ना, सामान विमान सर्व आहे ना. आणि बाहेर जाईल तर प्लीज मास्क घालून जावा, आणि कोणाच्या हात बीत लावले तर सॅनिटायझर, म्हणजे पहिलं तर लांबच राहा, सॅनिटायझर लावा सर्व गोष्टींना. जाऊच नका. आणि जेवढ्या आपण घरी राहू ना तेवढं सेफ राहू आपण. आता आम्ही पण आता आहे ना, किती दिवस आले आम्ही घरातच आहे. हा अजून तुम्हाला काय पाहिजे? अजून काय पाहिजे तुम्हाला? नाही ना. आणि करतो मी तुम्हाला कॉल थोड्या वेळाने. चला, तुम्हाला काय वाटतं बघा. आता हे कॉल मी जरा मधून हा व्हिडिओ स्टार्ट केला. अशी आम्हाला काळजी असते माणसांना. आम्ही काळजीपूर्वक किती माणसांना कॉल करतो. अजून काय राहिलं? सर्व तर बोललो. चला का माणसं कंटाळतील. तुम्ही सांगा कोणी व्हिडिओ फॉरवर्ड करून बघितलं तर. आता हे काय झालं माहिती, आपण लाईव्ह जातो ना, लाईव्ह. तुम्ही हा व्हिडिओ ना लाईव्ह समजू शकता.
आपण लाईव्ह मध्ये कसं माणसाची बडबड करतो बघा, लाईट आली बघा, लाईटीचा इथे खेळ चाललाय. बापरे. म्हणून आता मला इथे इन्व्हर्टर पण शकून अपशकून बोलतात ना, तसं शब्दावरती लाईट जाते. तसं पण समजायचं नाही. आपण पॉझिटिव्ह राहायचं, आपला माइंड एकदम चांगले चांगला, विचार ठेवायचे आपले, चांगलं राहायचं. बोलायला गेलं की दुसरा आपण आजारी पडला तो आपल्याशी बोलत नाही आणि तो माणूस जर व्यक्ती आजारी पडला तर आपण बोलू नये, बरा झाला आजारी पडला तो. अशी माणसांची काय काय सवय असते. आता प्राण्यांवरती सांगतो, ते मांजर आडवी गेली, काळी मांजर आडवी गेली म्हणून, अरे पण तिला पण काहीतरी काम असेल ना, तिचं पण काम काहीतरी असेल म्हणून ती धावत ती गेली. धावत गेली, त्याला काय आणि माहिती तिच्या टाइमवर आपण आलो. असं पण बोलू शकतो. उलट आपण तिचं काम खराब केलं असेल तर हा, असं काहीच नसतं. थिंकिंग पॉझिटिव्ह निगेटिव्ह काहीच नसते, म्हणून आपण असं काहीच विचार नाही केला पाहिजे. आणि हा व्हिडिओ तुम्ही लाईव्ह समजा, लाईव्ह. दुसऱ्या माणसाबद्दल पहिले चांगले विचार ठेवा स्वतःचे. दुसऱ्याचा चांगला केला तर आपला स्वतःचा चांगला होतो. आपण चांगला विचार केले पाहिजे तर आपल्यासोबत चांगलं होतं. आपण सक्सेसफुल तेव्हा दुसऱ्याचा होणार आपण जेव्हा विचार केला त्याला चांगलं वाटू द्या, ते त्याला बरं वाटू द्या, त्याला काय होऊ दे नाही, तर ते आपल्याला काय होत नाही. बरोबर आहे. असं आहे. आणि आपण तुम्ही म्हटलं ना दुसऱ्याला त्याला जाऊ दे, त्याला मरू दे, पण ते त्याच्यावर जात नाही विचारावर. आता हा लाईव्ह व्हिडिओ समजा, लाईव्ह, आणि कसं आम्ही तुमच्याशी बोललो, एवढं सर्व शेअर केलं, जरा चांगलं वाटलं आमच्यासोबत पण. कारण आता इकडे कसं लाईव्ह करता येत नाही, कारण इकडे इंटरनेट कनेक्शन असा येत ना, तो कधी जातो आणि कधी व्हिडिओ जायला पण लेट करतो. मुंबईला असे प्रकार कधी घडतच नाही होते, असे आता आमच्या जीवनामध्ये गावी आल्यावर घडतात आहे. माणूस घर बांधल्यावर हे आता असे प्रकार सगळे घडतात आहे. मुंबईला आम्ही कसे दिवस काढले आम्हालाच माहिती. तेव्हा म्हणजे आमचा कोणाला आता पताच नाही कळत होता. आम्हाला कोण विचारत नव्हतं, तुम्हाला खरं सांगतो. आणि आज फेमस झाल्यावर कॉलवर कॉल येतात. नाही कॉल करणारे पण कॉल करतात आहे. आता आम्ही नाव नाही घेत, काय नाही करत, पण वाईट वाटतं ना कधी कधी असं. आणि आम्ही असं नाही की त्यांना आम्ही उलटा बोलतो काय ना, हा हॅलो कसे बरे, हा बस, आम्ही बोलतो. पण तुम्ही विचार करा, हे सर्व गोष्टी असे घडतातच असे लाईफ मध्ये. तर आजचं लाईव्ह सेशन तुम्हाला कसं वाटलं? लाईव्ह सेशन असं होतं की तुमचे कमेंट्स तर दिसत नव्हते, पण आमचीच बडबड चालू होती. कारण इकडे लाईव्ह कसा इंटरनेटचा प्रॉब्लेम होता, म्हणजे आम्ही लाईव्ह करू नाही शकत. कधी मध्ये रेंज जाते, कधी कधी क्लिअरिटी कमी होऊ शकते, म्हणून आम्ही असं केलं. आज तुम्हाला आमचं भाषण कसं वाटलं? 2 शब्द नाही, 2000 शब्द काय 2 लाख शब्द झाले असतील. आमचं माय लेकरांचं मित्रमंडळ तुम्हाला कसं वाटलं? 2 लाख शब्द बोलून मी माझं भाषण समाप्त करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. आणि आतापर्यंत तुम्ही आम्हाला साथ दिली ना, अशीच आम्हाला साथ द्या शेवटपर्यंत. शेवटपर्यंत म्हणजे जोपर्यंत मी आहे तोपर्यंत. आज तुम्ही एक चुकीचं काम केलं. तुम्ही मला आठवण नाही केली की पाणी पिया. बघा आज किती, मला तर हा समोरचाच व्हिडिओ 30-40 मिनिटाचा व्हिडिओ वाटतोय. आज आम्ही पाणी नाही पिलो. आज तुम्ही असं नाही करा, तुम्ही पण आम्हाला लक्षात द्यायचं असतं. तुम्ही बोलायचं असतं. तुम्ही सांगू, मी किती पण डिसिप्लिन असलो ना, तर किती पण माणूस हे असेल ना, तर वर्षातून 1-2 वेळा तो माणूस बोलतो ना, हलू शकतो ट्रॅकवरून. मी तुम्हाला का शिकवतो? कारण तुम्ही पण मला कधीतरी शिकवाल. तुम्ही पण मला कधीतरी मुलासारखं बोलाल की हा ओंकार पाणी पित जा. तो ओंकार पाणी नाही प्यायला तेवढं बोललास तरी. तुम्हाला सांगतो, एक साध्या पाणीमुळे पण ना आपण एक माणसाला प्रेम सांगू शकतो. मम्मी, कॅरिंग म्हणजेच मला असं वाटतं प्रेम आहे. केअर इज इक्वल टू लव्ह. म्हणजे कोणाची काळजी आहे ना. आता तुम्ही चॅनल शुभांगी किर नका समजू, पप्पू शिरवाडकर समजा. नको बाबा, तुम्ही चॅनल, तुम्हाला अजून पण सांगतोय, पुढे काही झालं तर मी आयुष्यात कधी या चॅनलचं नाव नाही बदली करणार. आणि या चॅनलचा थंबनेल जो फोटो आहे बघा, माणसं कितीतरी बघा फोटो बदली करतात. मी काही केलं ना, पुढे मागे जाऊन ते मम्मीचं नाव आणि पप्पाचं नावच ठेवणार मी. आणि या घराच्या घरी पण मी असं घराचं नाव असं काहीतरी ठेवणार नाही ज्याच्या माझ्या मम्मी पप्पांचं आणि ताईचं नाव पुढे आलं पाहिजे. कारण हे त्यांची मेहनत आहे सर्व. मी थोडीशी आता हेल्प केली आहे काहीतरी. आणि माझं नाव पुढे काढायचं असेल तर माझी वाईफ काढेल. बरोबर. असे खूप काय मनात असताना खूप काय वाईट वाटतं, खूप काय आम्ही पॉझिटिव्हिटी घेतो, आम्ही हसत राहतो, खेळत राहतो. आता तुम्ही आता परिस्थिती बघा, बाहेर वादळ किती सुटला बाबा, भीती पण वाटते आम्हाला. पण आम्ही स्ट्रॉंग पण आहे, पण आम्हाला पण कधीतरी भीती वाटते. एवढं थंड हवा लागते. मी बघा आताची घडी मारून बसले. मला एक गोष्टीची खूप भीती वाटते की बाकी मला कधी फोबिया नाही, फोबिया नाही म्हणू शकत, पण जेव्हा जोरात वारा सुटतो ना आणि हातात छत्री असते ना, आणि गडगड आवाज आल्यावर ते नाही, छत्री पावसात मी छत्री गेली पण छत्री वाकडी होते ना आणि उडते ना, मला असं वाटेल मी पण उडून जाईल काय, असं मला ते कधी ते वाटतं. मग ते कधी वारा आला की जरा मी शांतच राहतो. पण तो छत्री घेत नाही, रेनकोट घालतो. हा, मी रेनकोट घालतो, कधी कधी छत्री घेत नाही आता जास्त. असं बोलायला गेलं तर बघा, मला पॉझिटिव्ह नोटवरच एंड करायचा व्हिडिओ. आणि तुम्ही पण सर्व स्माइल करत राहा. आम्हाला गप्पा मारायला वाटली तर आम्ही गप्पा मारू, पण तुम्हाला पण आवडत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा. मध्ये मध्ये आपण कधीतरी असं भेटत राहू. आणि काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. असं मी तुम्हाला सांगू, हे जे हात आहेत ना,
कोणाचे नाते तुटू नये म्हणून पण मी हे हात जोडतो. मी आज किती नाते जोडून ठेवले आहेत, कारण हे हात असे जोडलेले आहेत. नाते जोडले असे आहेत मी, कारण मला माणसं आवडतात. मला बोलतात ना, एक तो आलिया भट्टचा डायलॉग होता, मुझे रिश्ते तोडणं पसंत नाही है, असा एक डायलॉग होता. तर मला पण आहे की मला नाते तोडणं आवडत नाही, कारण नाते जोडून ठेवणं, फिटनेस ठेवणं एक कठीण गोष्ट आहे, जे आम्ही सहज करता हवे. पण माणसाच्या आहे काही नशिबात, चांगल्या आणि वाईट गोष्टी होत राहतात. आज आहे आणि उद्या नाही. आता बंद करूया व्हिडिओ. आता भूक पण लागले बसून बसून. आज आम्ही काहीच बनवलेलं नाहीये. विचार करा, शुभंगी किती एवढा मोठा चॅनल, पण आम्ही काहीच नाही बनवलेलं आहे. आज आपल्या घरी फक्त पेट शिजलेली आहे. हा, आता तुम्हाला ना ह्याच्या अगोदरचे पण काहीतरी शूट झालेले आहेत. आता पावसाचं वातावरण आहे ना, पावसाच्या अगोदरचे पण काहीतरी शूट झालेले आहेत, जे मी टाकले नाही. कारण ते बोलतात ना, अॅनालिटिक्स म्हणजे बोलतात ना, आम्हाला पण चॅनल चालवायचं चांगल्या प्रकारे, तुम्हाला एंटरटेन करून, व्हिडिओज बोलतात ना इंटरेस्ट ठेवून, त्या प्रकारे मी कोणकोणते व्हिडिओ आता टाकतो, तर कोणकोणते व्हिडिओ तसे टाकतो. आणि एक अजून एक कमेंट होती ना, ती आजीचा लास्ट व्हिडिओ म्हणजे लास्ट व्हिडिओ म्हणजे तसा आम्ही लास्ट व्हिडिओ नाही तो केला. का म्हणजे माझ्याकडे तेवढाच शॉर्ट होते राहिलेले. आता आजीचे काहीच माझ्याकडे क्लिप्स राहिले नाही. आणि आता तुम्हाला सांगतो, लॉकडाऊन झाल्यानंतर, सर्व झाल्यानंतर आपण आजीचा बर्थडे पण करायला जाऊ. आम्ही आजीशी बोलूया. काय आजीचं करायचं आहे. त्या दिवशी बाय बाय केला म्हणजे असं कोणी बाय बाय नाही केला. म्हणजे काय झालाय प्रॉब्लेम, आता आम्हाला पण ते घरातून बाहेर पडता येत नाही, आणि आजीच्या तिकडे पण प्रॉब्लेम झालाय. तिथे आजीने आत्या राहतात, तिकडे पण आम्ही जाऊ शकत नाही, त्या इकडे येऊ शकत नाही. त्याच्यामुळे तसा बापूने बाय बाय केलाय. असं नका समजा आम्ही त्यांच्यासोबत लास्ट व्हिडिओ, आम्ही व्हिडिओ बनवणार आहे त्यांच्यासोबत. आम्ही पप्पाची काळजी नाही घेतली ना, एवढे आम्ही आत्यांची आणि आजीची घेणार हे तुमच्या समोर सांगतो आम्ही. आम्हाला पण कोणतरी म्हातारा माणूस पाहिजे. बोलायला गेलं की खूप आहे बाबा बोलायला, असे व्हिडिओ संपणार नाही. आणि तुम्ही काय, मला माहिती तुम्ही ऐकताय की नाही, जरा सांगा जरा कमेंटमध्ये की तुम्ही ऐकलेत की नाही मला. आणि कोणी कोणी पुढे ढकलला असा व्हिडिओ. हा, ते पण सांगा. आवडला असेल तर परत सांगतो, व्हिडिओची एंड ना अशीच झाली पाहिजे. व्हिडिओची लाईक बी का मागतो माहिती का तुम्हाला, अजून एक सांगतो. आता लाईक बद्दल सांगतो. जेव्हा माणसं मरतात ना, मम्मी फेमस माणसं, त्याच्या मेलेल्या माणसाच्या नंतर त्यांचे व्हिडिओ व्हायरल होतात. आता कोणते हिरो हिरोईन, परत मी नाव नाही घेते, मेल्यानंतर ते जास्त फेमस होतात. अरे ते जेव्हा जिवंत आहेत तेव्हा त्यांना हेल्प करा ना. जर ते बोलतात तर लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. आता माणूस मेल्यानंतर सर्व नातेवाईक एकत्र येतात आणि सर्व डिस्कस करतात, काय खर्च लागतं तेव्हा देतात. अरे माणूस जेव्हा जिवंत आहे, आता तो बेडवर कोरोना झाला, तर त्यांना हेल्प करा ना. त्यांना 5,000, 2,000 जेवढी तुमच्या बोलतात ना, आमच्यात 5,000 करायची हेल्प आम्ही करतो, 5,000 हेल्प, पण आम्ही कधी कोणाला सांगत नाही. बरोबर ना. तुम्ही 500 रुपये हेल्प करा, नाही तर तुम्ही बोलून हेल्प करा. त्यांची हालचाल कशी असं विचारायला. मेल्यानंतर तुम्ही काय जाता तिकडे विचारायला, तो माणूस चांगला होता, हे होता, ते होता. तुम्ही काय त्या कावळ्याला खालून कावळ्याच्या पोटात जाते, तुम्ही हे नका तुम्ही त्यांच्या पोटात. म्हणजे असे विचार येतात की जे माणूस जेव्हा जिवंत आहे, माणूस जेव्हा, माझ्या पप्पा जेव्हा जिवंत होते, तेव्हासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे होतं. बापरे, माझी मान दुखते, कुकुची औषध सांगा मानेला. नाही, औषध नाही, ते होणार बरोबर. ते कसं एक साईडला झोपून असेल ना. मी तर पहिले ना भरपूर औषधं पण सांगायची. नाही, एका साईडला झोपून होतं ना, त्यामुळे ते असं होतं. आणि कधी आता काय झालं माहिती का, सर्व असं मान एकच स्ट्रेट जाते ना, आणि एक्सरसाइज पण जरा कमी झाली आमची. आता एक्सरसाइज परत करावी लागेल. आणि ते सांगतो पावसामुळे. आणि काय झालं, ते माडाच्या याच्यामध्ये 6 रे मध्ये आहे ना, ते वरचं सिलिंग मधलं पाणी पडतंय पाईपाचं, त्याच्यामुळे त्यांनी बाटल्या घेऊन ते पाणी ओतलंय, त्याच्यामुळे त्याची अशी मान दुखते आहे. हा, म्हणजे जास्त तो जरा उचलायचं काम उचललंय त्यांनी. त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो, ह्या सर्व गोष्टीचा, हे जो स्ट्रेस, हे सर्व हॅपीनेस किंवा हे सर्व जे बॉडी प्रॉब्लेम, ह्याचं एकच सोल्युशन आहे एक्सरसाइज करणं. सर्व बोलतील फिरून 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 कुठे म्हणाला तरी हा एक्सरसाइज वरच येतो. त्याच्या अंगातच मुरलेली नाही, कारण तोच एक असा औषध आहे, अशी गोष्ट आहे जी आपण एक्सरसाइज केली ना की माणूस फिट राहू शकतो, आणि आपण माणूस या गोष्टीपासून लांब राहू शकतो. खरं आहे ते. मला पण असं काय वाटलं ना, तर तो मला तसंच सांगतो, एक्सरसाइज कर. तू सांग. करते आणि मग मला बरं वाटतं. एक्सरसाइज केल्याने हे पण शांत राहतो आणि बॉडी पण एकदम मस्त राहते. आणि कधी कधी एक्सरसाइज करताना जर हाड पण वाचतं, कुठे कुठे ते अडकलेलं असतं ना, जरा बरं वाटतं. वाचते. मग तुम्ही पण आता एक गोष्टी करा, तुम्ही पण आमच्यासारखे पॉझिटिव्ह विचार करत राहा. तुम्ही पण व्हिडिओला लाईक करा. तुम्ही पाणी काय बोललं तरी लक्ष देऊ नका, वाईट वाटून घेऊ नका. आम्ही पण काय लक्ष देत नाही, फक्त आम्ही कधी कधी असं वाटतं शेअर करायला, मन मोकळं करायला वाटतं. लाईक करा, शेअर करा. आता बाहेर बघा किती वाजून पडले ते, बघा तिकडे दिसलं का तुम्हाला कॅमेरामध्ये. बापरे, आता ते आमचं ते काय बोलतात, ते भांड आहे ना, पाणी टाकायचं भांड, पाणी शिंपायचं ते भांड, असं शावर सारखं. ते बघा इथून खाली नेलं, इथून खाली नेलं म्हणजे एवढा वाद झालाय. आता तुम्ही विचार केला, आपण वाद संवाद करून काय होणार आहे. तुम्ही
तुम्ही पण सर्वांनी आपली आपली काळजी घ्या. तर वादळाचं ते चालू झालेलं आहे, पाऊस पण पडेल, म्हणून तुम्ही घराच्या बाहेर जास्त जाऊ नका या बिमारीमध्ये पण. आणि आपली स्वतःची काळजी घ्या. जे घरात असेल तेच खात जा. मस्त मस्त राहा, आमचे रोज व्हिडिओ बघत राहा, टाइमपास, आणि हसत राहा. हसत राहा, खेळत राहा. आमच्या सपोर्टसाठी थँक्यू. आणि पाणी पियत राहा आणि एक्सरसाइज करत राहा. हेच आपल्यासाठी सॉल्युशन आहे. एक आई वडील असतात आणि एक्सरसाइज असते आपल्यासाठी, जे आपल्या फायद्यासाठी असते. बरोबर. तुम्ही लोकांसाठी किती करता ना, जरा स्वतःसाठी एक्सरसाइज करा. स्वतःसाठी काहीतरी माणसाला करायचं असेल ना, की एक्सरसाइज अशी वस्तू जे माणूस कोण बोलणार नाही. म्हणजे आज एक्सरसाइज तुम्हाला नो रेसिपी. आज आमची बडबड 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 बडबड. आज आपण थोडेसे गप्पा मारूया ना, काय रोज रोज जरा recipe? तुम्हाला दाखवतो बघा ते कुठे गेला. तो दिसला की नाही माहित नाही तुम्हाला. बघा ते कुठे खाली पडलं बघा. आणि आमची बाईक पण आम्ही जरा पावसाच्या बाहेरच ठेवली, म्हणजे पाणी नाही पडायला. बाहेर दाखवतो तुम्हाला बघा. बापरे, सर्व झाडं पण हाडायला लागली. ते बघा, माडाची झाडं पण ते बघा समोर किती ते मोठे मोठे माड आहेत ना. आपले माड एवढे मोठे नाही होणार मम्मी, छोटे होणार आहेत. आपले माड छोटे होणार आहेत. हम्म. काही दिवसांनी आपण आपली पण झाडं बघू शकतो ना हलताना. हां, पण एवढी मोठी नाही जाणार. परत फोन आलेला आहे. चला बाय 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 बाय.